हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत आंबाड्याचं रायतं। हे सीझनल फ्रूट आहे। तुम्ही बघू शकता इथे मी आंबाडे घेतले, त्याचे सालं काढून घेतले, गूळ घेतलं आहे, मेथीचे दाणे घेतले, मिरची पावडर, तेल, हळद, खोबरं, नारळाचे रस घेतलं आहे एक कप, मिरच्या घेतल्या आहेत आणि मिरी घेतली आहे, मीठ घेतलं आहे। आता आपण सुरुवातीला खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊया। आंबाड्याच्या रायत्यासाठी आपण घेतलं इथे एक वाटी खोबरं, त्याच्यामध्ये आपण 5 ते 6 मिरीचे दाणे ॲड करूया, थोडंसं मिरची पावडर ॲड करूया आणि हळद ॲड करूया आणि हे छान आपल्याला मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया। फोडणीसाठी इथे मी 1 चमचा तेल घालून घेतलं आहे। त्याच्यामध्ये आपण घालूया मेथीचे दाणे। तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथीचे दाणे ॲड करूया आणि मेथी चांगली परतून झाली की त्याच्यामध्ये आपण 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या घालूया। हिरव्या मिरच्या घातल्यामुळे फ्लेवर पण खूप छान येतो करीला। आणि आता याच्यामध्ये सालं काढून तासून घेतलेले आपण आंबाडे घालूया। हे आंबाडे हे ह्याला हॉक प्लम म्हणतात इंग्लिशमध्ये। मस्त सारनेस असतो ह्याला आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत। आता त्याच्यात थोडीशी आपण हळद घालूया, मिरची पावडर घालूया, त्याने करीला किंवा रायत्याला मस्त कलर येतो फोडणीत जेव्हा आपण मसाला ॲड करतो तेव्हा। आणि तो करपू नये मसाला म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि आता हे आंबाडे चांगले शिजवून घेऊया। मीडियम फ्लेमवर आपण 1-5 मिनिटांसाठी हे ठेवून घेऊया आणि आंबाडे शिजले का ते आपण चेक करू शकतो। मस्त त्याला उकळी आली आहे आणि आंबाड्याचा थोडासा रंग बदलतो आणि थोडे सॉफ्ट होतात ते, मग आपल्या लक्षात येईल की आंबाडे शिजून रेडी आहेत। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा गूळ घालूया। थोडेसे आंबट गोड अशी ही रायतं तयार होतं। मीठ घालूया चवीप्रमाणे आणि चांगले मिक्स करून घेऊया। आंबाडे असे छान शिजलेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतलं आहे, मिरी हळद आणि तिखट घालून बारीक वाटून घेतलं आहे, ते घालून घेऊया। आणि हे खोबऱ्याच्या वाटणामध्ये आता आपण हे चांगलं उकळवून घेऊया। मस्त त्या आंबाड्याचा आंबटपणा जो आहे तो या आमटीमध्ये उतरतो आणि मेथीची थोडीशी बिटर टेस्ट, गुळाचा थोडासा गोडवा, असे सगळे रस त्याच्यामध्ये मिक्स होतात। आता हे आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये हवं असेल तर पाणी ॲड करू शकतो आपण। हे मिक्सर धुवून ठेवलेलं थोडंसं पाणी घालते। आता हे चांगलं आपण उकळवून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त नारळाचा रस ॲड करायचा राहिला आहे, पण नेहमी लक्षात ठेवा की नारळाचा रस जेव्हा आपण ॲड करतो त्याच्यानंतर आपण आमटी किंवा करी किंवा रायतं जे काय आपलं असेल ते जास्ती उकळवायचं नसतं। त्याच्यामुळे आधीच आपण खोबरं घालून हिला उकळी काढून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी नारळाचा रस याच्यामध्ये ॲड करूया। त्याच्यानंतर आपण 2 मिनिटांनी गॅस ऑफ करायचा आहे। आता ह्याला छान उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी 1 कप नारळाचा रस ॲड करते। थोडंसं मिक्स करूया आणि 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करूया। उकळल्यानंतर जर खूप आपण उकळलं तर ते आता नारळाचा रस असल्यामुळे तो जे आपले टेक्स्चर आहे करीचं ते चेंज होतं। आपल्याला जसं दूध फाटल्यानंतर जसं दिसतं त्या पद्धतीने ही आमटी पण आपली तशी तयार होते। आता ह्याला मी गॅस बंद करून घेते। आपलं आंबाड्याचं रायतं रेडी आहे। हे तुम्ही गरम गरम भाताबरोबर किंवा चपाती भाकरी तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर सर्व करा आणि खाऊन बघा। कशी वाटली रेसिपी ती मला नक्की कमेंट करून कळवा।